कोरोनाच्या काळात मुले शिक्षणाच्या प्रवाहाबाहेर जाऊ नयेत यासाठी कोल्हापुरातील निर्मिती विचार मंच आणि संवाद कोचिंग क्लासेस यांनी शैक्षणिक साहित्य वाटप उपक्रम राबवलाय. हा उपक्रम व्यापक चळवळ बनावी असं मत गट शिक्षण अधिकारी विश्वास सुतार यांनी व्यक्त केलंय. कोरोनामुळे सध्या ऑनलाईन शिक्षण सुरू आहे, मात्र सर्वच विद्यार्थ्यांना ऑनलाईन शिक्षण घेता येणं शक्य नाही. त्यामुळे प्राध्यापिका शोभा चाळके यांनी संवाद कोचिंग क्लासेसच्या माध्यमातून मिळणाऱ्या फीमधून अशा गरजू विद्यार्थ्यांना मदत करण्याचा निर्णय घेतलाय. त्यानुसार गट शिक्षण अधिकारी विश्वास सुतार यांच्या हस्ते गरजू विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचं वाटप करण्यात आलं. कोरोना काळात विद्यार्थी शिक्षणाच्या प्रवाहाबाहेर जाऊ नये यासाठी निर्मिती विचार मंच आणि संवाद कोचिंग क्लासेसनं राबवलेल्या या उपक्रमाचं गट शिक्षण अधिकारी सुतार यांनी कौतुक केलं. यावेळी निर्मिती विचार मंचचे अनिल ममाणे, अमित मेधावी, कवी वसंत भागवत, संवाद कोचिंग क्लासेसच्या संचालिका शोभा चाळके, संदीप कांबळे, मंदार पाटील, चंद्रकांत सावंत, विजय कोरे, स्नेहल पोतदार यांच्यासह विद्यार्थी आणि पालक उपस्थित होते.